प्रेक्षकांक नमस्कार. इश्टानो, मॉडर्न होमिओपॅथीच्या भलायकीच्या मॉडर्न युगान तुमका उर्बे भरीत येवकार. या खासा कार्यावळीन तुमका ब्रेस्ट कॅन्सर या गंभीर दुयेसाविषयी माहिती दिता. मॉडर्न होमिओपॅथीचे मुखेल कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने हे तुमका मार्गदर्शन करता. फाटल्या सप्तकान आमी ब्रेस्ट कॅन्सर जावपा फाटली मुखेल कारणां समजून घेतल्यात. ताचेर प्रचलित उपचारांची माहिती आमी मेळयल्या. संवसारान 100 दुयेंत बायलां मदीं 30 दुयेंतींक ब्रेस्ट कॅन्सर जाता. हाचे वेल्यान ही गजाल डॉक्टर विजय कुमार माने हाणें आमच्या नदरेक हाडल्या. हाचे वेल्यान हे दुयेंस कितले गंभीर हे तुमच्या लक्षांत आयलाच आसतलें. अमेरिके सारकेल्या उदरगत जाल्ल्या देशांत चडशा बायलांक ब्रेस्ट कॅन्सर हे दुयेंस जाल्ल्यान मरण आयलां आनी ते दुयेंस थंय दुसऱ्या क्रमांकाचेर आसा. त्या खातीर ह्या गंभीर दुयेंसाची काळजीपूर्वक म्हायती घेवप म्हत्वाचें थारतलें. शिक्षण, करियर हाका लागून आमी लग्न जावपाचे फुडें धुकलतात. उसरा लग्न जावप म्हणजे पयले भुरगे उसरा जल्माक येता. इश्टानो, खरो धोको हातूंतच आसा. उसरा जाल्ल्या लग्नाक लागून पयले गुरवारपण पयस वता आनी 30व्या वर्सा उपरांत पयल्या गुरवारपणाच्या केसींनी बायलांक ब्रेस्ट कॅन्सर जावपाची शक्यताय वाडटा. हे ब्रेस्ट कॅन्सर बाबतींत जागतीक पावंड्यार अभ्यासांतल्यान अहवालान नमूद केला. ही सगळी म्हायती ब्रेस्ट कॅन्सर पीडित बायलांच्या अहवाला वेल्यान मुखार आयल्या. ते खातीर आयज आमी हे विशीं गंभीरपणान विचार करून शिक्षण, करियर आनी लग्ना उपरांतच्या जिवितान निश्चित अशें प्रमाण मांडूंक जाय. ही आयच्या काळाची मुखेल गरज. तरणाट्या चलयांनी ब्रेस्टा बाबत जागरूक रावप गरजेचें. आपल्या छातयेन जावपी गाठी कडेन चलयांनी लक्ष दिवपाक जाय. गाठ ही नॉर्मलूय आसता. तशेंच कांय कारणांक लागून स्तनात दुखपाक लागले तर तो कॅन्सरूच आसूंक जाय अशें ना, पूण अशा शक्यतायेचो दुबाव वैजकी सल्ल्यान पयस करूं येता. हाचे वांगडा आपलो कुटुंबीक इतिहास खबर आसप खूब गरजेचें. फॉल्टी जीन्स एका पिळगे कडल्यान दुसऱ्या पिळगेन जिनेटिकली ट्रान्सफर जातात. ही अनुवंशिकता मतीन घेवंक जाय. ब्रेस्ट कॅन्सर बाबतींत ही अनुवंशिकता मुखेलपणान सिद्ध जाल्या. ह्या सगळ्या गजाली कडेन लक्ष दवरप म्हणजेच ह्या गंभीर दुयेंसाक परिणामकारक रितीन तोंड दिवपाक तयार आसा हो संदेश आमी समाजाक मॉडर्न युग ह्या कार्यावळी वरवीं दिता. तेन्ना लक्ष दियात आनी आयकयात ब्रेस्ट कॅन्सर आनी मॉडर्न होमिओपॅथी. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटच्या द्वारे अनेक असाध्य रोग बरे होत आहेत आणि रुग्णांना जणू वरदान मिळत आहे. या सगळ्या विषयावरती आपण चर्चा करत असतो आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये. गेल्या भागामध्ये आपण लिव्हरशी संबंधित लिव्हर सिरोसिस या असाध्य आजाराबद्दल बोललो होतो आणि आजच्या भागामध्ये आपण बोलणार आहोत कॅन्सरविषयी. या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आजही आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. डॉक्टर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार सर. असं आपण म्हटलं असं की आपण लिव्हर सिरोसिसबद्दल जाणून घेतलं. आपण रुग्णांचे स्वतः वाईटही ऐकत असतो, रिपोर्ट्सही पाहत असतो आणि कशा प्रकारे त्यांच्या आजारामध्ये एक सुधारणा येते, एक चांगलं आयुष्य ते जगतात, हे सगळं आपण पाहतो. आज आपण कॅन्सर हा विषय घेतलाय. याआधी आपण काही भागांमध्ये कॅन्सरबद्दल बोललो होतो, परंतु जसं आपण म्हणतो तसं की कॅन्सर हा अत्यंत गंभीर आणि मोठा आजार आहे. त्याचं प्रमाण जे आहे ते कुठेतरी हल्ली वाढत चाललं दिसतंय आणि असं जर का बघितलं तर कन्व्हेन्शनल उपचार पद्धती कुठेतरी त्याच्या लिमिटेशन दिसत आहेत. तर त्या अनुषंगाने मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे उपयोगी पडते कॅन्सरवर, या सगळ्या विषयी आपण आज चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगूया जरासं की कॅन्सर म्हणजे नेमकं काय, त्याचं प्रमाण नेमकं का वाढतंय आणि नेमकी कारणं काय दिसून येतात. कॅन्सर म्हणजे अनवॉन्टेड अनकंट्रोलेबल ग्रोथ ऑफ सेल्स. तर यामध्ये दिसते की ज्या भागाला कॅन्सरचं ट्युमर असेल त्या भागानुसार पेशंटमध्ये लक्षणं दिसतात आणि जी अनवॉन्टेड ग्रोथ असते किंवा अनकंट्रोलेबल ग्रोथ असते ती इतर भागांमध्ये पण वाढू शकते आणि त्यानुसार पेशंटला लक्षण दिसतात आणि पेशंट मृत्यूकडे हळूहळू जातो. बरोबर. तर याला आपण थोडक्यामध्ये कॅन्सर असं म्हणू शकतो. बरं, आपण जसं म्हणालात तसं की लक्षणं प्रत्येक भागानुसार बदलत जातात, परंतु आज जर का प्रमाण बघितलं तर ते कुठेतरी कॅन्सरचा वाढताना दिसतंय. आणि जसं तुम्ही म्हणालात की वेगवेगळ्या भागामध्ये हा कॅन्सर पसरतो, मग त्याच्या मागची नेमकी कारणं काय असू शकतात.
वेगवेगळ्या भागांमध्ये कॅन्सर पसरणं याला मेटास्टेसिस असं म्हटलं जाते Okay. आणि कॅन्सर वारंवार होणं याला रिकरन्स असं म्हटलं जाते. कॅन्सर विषयी जर आपण बोलायचं झालं तर मल्टिपल फॅक्टोरियल डिसीज आहे हा. बरोबर. अनेक कारणं याच्यामध्ये आहेत. प्रामुख्यानं काही पेशंटमध्ये अनुवंशिकता आपल्याला दिसून येते की अनुवंशिकतेनुसार पण कॅन्सर एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर होत जातात. ओके. बऱ्याचशाच रुग्णांमध्ये सध्या असणारी व्यसनांमध्ये प्रामुख्याने तंबाखू हे एक महत्वाचं व्यसन आहे की जे कॅन्सरचं महत्वाचं पॉझिटिव्ह फॅक्टर आहे, महत्वाचं कारण आहे. त्यानंतर इतर व्यसनांमध्ये दारू किंवा बाकीची व्यसनं जी आहेत किंवा बाकीचे फॅक्टर्स म्हणू शकतो आपण त्यांना, जसं की पोल्युशन आहे किंवा काही रुग्णांमध्ये समजा प्रोफेशनल हॅझार्ड्स आहेत, जसं रुग्ण कोल टारशी संबंधित येतील तर त्याच्यामध्ये घशाचे कॅन्सर आणि लंगचे कॅन्सर कॉमन आहेत. काही रुग्ण समजा केमिकलच्या संपर्कात येत असतील, केमिकलच्या व्हेपरच्या, तर त्यांच्यामध्ये पण लंग कॅन्सर कॉमन आहे. सिलिकोसिस नावाचा एक आजार आहे ज्यामध्ये रुग्ण वाळूच्या संपर्कात आला किंवा कोळशाच्या खाणीमध्ये जे काम करणारे रुग्ण आहेत त्यांना पण फुफ्फुसाच्या कॅन्सरचं प्रमाण जास्त आहे. तर प्रोफेशनल हॅझार्ड्स किंवा शेतकऱ्यांमध्ये आपण बघतोय की स्पेशली पंजाब जे राज्य आहे भारताचं, त्या पंजाबमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पेस्टिसाइड्स वापरतात किंवा इन्सेक्टिसाइड्स वापरतात जे केमिकल बेस्ड आहेत. तर तिथं कॅन्सरचं प्रचंड प्रमाण आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुका नावाचा एक तालुका आहे, तिथं कॅन्सरचं प्रमाण प्रचंड आहे. त्याचं कारण असं आहे की शिरोळ तालुक्यामध्ये एकतर तंबाखूचं व्यसन लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि दुसरं महत्वाचं कारण असं आहे की तिथं पेस्टिसाइडचा भाजीपाला मोठ्या प्रमाणात पिकला जातो आणि पेस्टिसाइड किंवा इन्सेक्टिसाइडचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. शिरोळ तालुक्यात आकडेवारी काही दिवसापूर्वी पेपरमध्ये आलेली होती की 18,000 पेशंट्स तिथं गेल्या वर्षी 2016 मध्ये दिसून आलेले आहेत. म्हणजे एका तालुक्यामध्ये सरासरी 100 गावं जरी पकडली आपण तर एका गावामध्ये 180 पेशंट्स इतकं प्रचंड प्रमाण कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका तालुक्यामध्ये आहे. म्हणजे आपल्याला याच्यावरून दिसून येतं की कॅन्सरचं प्रमाण हे खूप प्रचंड प्रमाणामध्ये वाढत आहे. खरं. तुम्ही म्हणाल तसं की वेगवेगळे जे फॅक्टर्स आहेत ते त्याला कारणीभूत ठरतात कुठेतरी. जसं आपण म्हणतोय तसं की वेगवेगळ्या भागांचे किंवा आपल्या ऑर्गन्समध्ये वेगवेगळ्या ऑर्गन्समध्ये ह्या कॅन्सरचं प्रमाण कुठे ना कुठे दिसून यायला लागलंय. तर आपण जर का अन्ननलिकेचा कॅन्सर जर का बघितला तर त्या अनुषंगाने कुठली कुठली लक्षणं आणि कारणं त्या स्पेसिफिक अन्ननलिकेच्या कॅन्सरशी निगडीत असू शकतात? तर कारणांमध्ये जर आपण बघितलं तर एक तर तंबाखू आहे, तंबाखू खाणं, टोबॅको च्युइंग ज्याला म्हटलं जाते, किंवा स्मोकिंग, ही दोन प्रमुख कारणं आहेत. आणि बॅरेस डिसीज नावाचा एक इसोफेगसचा आजार आहे, त्याच्यामध्ये पण अन्ननलिकेचा कॅन्सर किंवा इसोफेजियल कॅन्सर हा दिसून येतो त्या कारणांमुळे होणारा. जर लक्षणांमध्ये आपण विचार केला तर प्रामुख्याने लक्षण म्हणजे डिस्फेजिया फॉर सॉलिड्स, म्हणजे जे जड अन्न आहे, जे कठीण अन्न आहे ते गिळायला पेशंटला त्रास होतो. म्हणजे भात आणि भाकरी, आता जे आपलं महाराष्ट्रीयन जेवण आहे समजा आपण विचार केला तर ते खाताना पेशंटला गिळायला त्रास व्हायला सुरुवात होते आणि मग ज्या वेळेला तपासण्या करायला पेशंट जातो त्यावेळेला त्याला अन्ननलिकेमध्ये गाठ आहे असं दिसून येते. जर तपासण्यांचा आपण विचार केला तर तपासण्यांमध्ये प्रामुख्यानं बेरियम मिल ही तपासणी सुरुवातीला होती, ज्यामध्ये बेरियम द्यायचं, बेरियम मिल, बेरियम बोलस द्यायचं आणि त्याच्यानुसार एक्सरे काढला जायचा. इतकी कॉमन आता सध्या नाही. सिटी स्कॅन, आता सध्या आपण सिटी स्कॅन करतो आणि सिटी स्कॅनवरून आपल्याला कळतं की या रुग्णाला इसोफेजियल कॅन्सर किंवा अन्ननलिकेचा कॅन्सर झालेला आहे. दुसरी तपासणी आहे म्हणजे स्कोपी, ओजीडी स्कोपी ज्याला म्हटलं जाते. स्कोपीद्वारे पण कळलं जाते की त्याला कॅन्सरची गाठ अन्ननलिकेमध्ये झालेली आहे. या दोन प्रमुख तपासण्या आहेत आणि तो कॅन्सर आहे की दुसऱ्या कशाची गाठ आहे हे बघण्यासाठी आपल्याला बायोप्सी किंवा हिस्टोपॅथॉलॉजीची टेस्ट केली जाते आणि बायोप्सीमध्ये प्रामुख्याने स्क्वॅमस सेल कार्सिनोमा हा कॅन्सर हा खूप कॉमन आहे इसोफेगसमध्ये, हा दिसून येतो. तर जसं आपण म्हणतो तसं की अन्ननलिकेचा कॅन्सर, त्याविषयी तुम्ही मला वाटतं लक्षणं, कारणं सांगितलेली आहेत, कुठल्या कुठल्या तपासण्या गरजेच्या आहेत त्याही आपण पाहिलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने मॉडर्न होमिओपॅथीचे जे उपचार आहेत त्याविषयी आपण जाणून घेऊया. आणि मला वाटतं आपण जसं म्हणतो तसं की प्रत्येक वेळेला आपल्याकडे अशा प्रकारचा एक रुग्णही असतो, त्याचबरोबर अन्ननलिकेचा कॅन्सर झालेला एक रुग्ण आपल्याकडे आलेला आहे आणि मला वाटतं त्याच्यातही खूप चांगल्या प्रकारे सुधारणा आपण मॉडर्न होमिओपॅथीच्या द्वारे केलेली आहे. तर त्यांचा अनुभव आपण ऐकणारच आहोत, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009.
वेबसाईट modernhomeopathy.co.in, ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अन्ननलिकेचा कॅन्सर या विषयावर आपण बोलतोय. असेच अन्ननलिकेचा कॅन्सर झालेले एक रुग्ण आहेत मच्छिंद्र शिंदे यांचा आपण अनुभव ऐकणार आहोत आणि त्यांच्या नातेवाईकांचाही अनुभव ऐकणार आहोत आणि त्याचबरोबर त्यांच्या रिपोर्टचाही आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी मच्छिंद्र दिगंबर शिंदे, राहणार शहापूर, जिल्हा ठाणे बोलतोय. मला अन्ननलिकेचा कॅन्सर झालेला होता. ऑक्टोबर-नोव्हेंबर 2015च्या दरम्यान मला जेवताना अन्न गिळायला त्रास व्हायला लागला. मी आमच्या नेहमीच्या डॉक्टरांकडे ते दाखवलं तर डॉक्टरांनी घसा लाल झाला असेल किंवा कोरडा पडला असेल म्हणून तुम्हाला होत असेल असं मला सांगितलं. नंतर जवळजवळ 15 दिवस त्यांनी दिलेल्या गोळ्यामध्येच गेले, परंतु मला काही फरक वाटला नाही. मग त्यांनी मला दुसऱ्या डॉक्टरांकडे पाठवलं आणि तिथं नोव्हेंबरमध्ये मला असं निदान झालं. 3 दिवस वेद हॉस्पिटलला ॲडमिट केलं मला आणि तिथं असं निदान झालं की माझी MR वगैरे CT स्कॅन सगळं केल्यानंतर, छातीचे वगैरे एक्सरे काढल्यानंतर मला अन्ननलिकेमध्ये गाठ आहे असं दिसून आलं. यांना गिळायला त्रास होता, सर्दी असं आणि धरून चाललं. फॅमिली डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर त्यांनी 2 महिने घालवले. त्याच्यामुळं थोडंसं लांबत गेलं. त्याच्यामुळं मी नंतर हे बोलले का पुढचा पत्ता द्या आम्हाला कुठला तरी. मग ते डॉक्टरांनी पत्ता दिला. नंतर चेक वगैरे केलं, त्याच्यात कॅन्सरची गाठ निघाली. ती गाठ लॅबला पाठवल्यानंतर सुरुवातीचा रिपोर्ट नॉर्मल आला, परंतु खात्री करण्यासाठी परत एकदा मला अंबरनाथच्या डॉक्टर पटेलांकडे पाठवलं आणि त्यांनी माझी इंडोस्कोपी करून ती गाठीचा सॅम्पल पाठवला आणि कॅन्सर पॉझिटिव्ह म्हणून रिपोर्ट आला. नोव्हेंबरमध्ये मला कॅन्सर झाल्याचं डिक्लेअर झालं. चांगल्या हॉस्पिटलला मी दाखवलं. तिथं 6 केमो घेतल्या, तज्ज्ञांना दाखवून 6 केमो घेतल्या. तर त्याचे साईड इफेक्ट भरपूर झाले. मला जेवण जात नव्हतं, माझं वजन कमी झालं, डोक्याचे अंगाचे सगळी केस गेले, त्वचा काळी पडली, हातपाय वगैरे काळी पडले, नखं काळी पडली आणि वजन पण माझं जवळजवळ 9 ते 10 किलो वजन कमी झालं. त्याच्यानंतर परत पेट स्कॅन केला आम्ही फेब्रुवारी 16ला पेट स्कॅन केल्यानंतर त्या पेट स्कॅनमध्ये माझी गाठ 90% जळाली आणि 10% शिल्लक आहे असं त्यांनी दाखवलं. तर त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला ऑपरेशन सांगितलं, परंतु ऑपरेशनला मी नकार दिला. कारण त्यांनी सांगितलं होतं का ऑपरेशनमध्ये ती पूर्ण अन्ननलिका तुमची काढून टाकावी लागेल. तर त्याला मी नकार दिला. मग आम्ही थोडे आयुर्वेदिक उपचार केले. जूनला मला परत त्रास व्हायला लागला. जुलैमध्ये तो त्रास वाढला. म्हणजे अर्धी पोळी किंवा अर्धी भाकरी खाण्यासाठी मला 3-3 तांबी पाणी लागायचं आणि ते पाण्याबरोबर घास ढकलला तरच खाली जायचा, नाहीतर घास घशामध्ये अडकून राहायचा. अशी परिस्थिती आल्यानंतर आम्ही ही मॉडर्न होमिओपॅथीचं वर्तमानपत्रात जाहिरात वाचली होती आणि आरोग्याचे मॉडर्न युग हा कार्यक्रम TV वर बघितला. ऑगस्ट 2016मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार माने यांची ट्रीटमेंट चालू केली. नोव्हेंबरपासून जे मला गिळताना त्रास व्हायचा तो जवळजवळ त्रास 25 ते 30% कमी झाला आणि जे मला 2-3 जे कठीण पदार्थ मला चावून जरी खाल्ले तरी घशाच्या खाली जात नसायचे, परंतु आता मी शेंगदाणे, बदाम किंवा असे जे काही काकडी, गाजर असे पदार्थ चावून खाल्ले तर ते घशामध्ये जातात. पथ्यपाणी वगैरे मी व्यवस्थित पाळीत आहे. मॉडर्न होमिओपॅथीची जी औषधं आहेत ही औषधं अगदी तुम्हाला रोजची तुमची दैनंदिन कार्यक्रम करून पण घेता येतात. घेण्याची पद्धती अतिशय सोपी आहे. तरी माझा रुग्णांना सल्ला आहे अशा आजार असणाऱ्यांना की तुम्ही डॉक्टर विजयकुमार माने यांच्या मॉडर्न होमिओपॅथीची औषधं जरूर घ्यावीत. श्री मच्छिंद्र शिंदे, वय वर्ष 64, राहणार शहापूर, जिल्हा ठाणे, यांना ऑक्टोबर 2015मध्ये जेवण गिळण्याचा त्रास होऊ लागला. स्थानिक डॉक्टरांना दाखवलं असता त्यांनी घशाच्या संसर्गाचे प्रथमोपचार करून सोडून दिलं.
काही दिवस इतर औषधं घेऊन सुद्धा काही फरक पडला नाही, म्हणून त्यांनी दुसऱ्या तज्ज्ञांना दाखवलं असता सिटी स्कॅन आणि MRIच्या रिपोर्टनुसार त्यांच्या अन्ननलिकेमध्ये गाठ असल्याचं दिसून आलं. एंडोस्कॉपीद्वारे गाठ काढून तपासणी केली असता ती गाठ कॅन्सरची असल्याचं निदान झालंय. त्यानंतर तज्ज्ञांनी त्यांना 6 किमोथेरपी घेण्यास सांगितलं. किमोथेरपी घेतल्यानंतर सुद्धा त्यांना काही फरक जाणवला नाही. त्यांना त्याचा जास्तच त्रास होऊ लागला. त्यांचा आजार खूपच वाढला होता. त्यांचं जेवण बंद झालं होतं. ते फक्त पातळ पदार्थच घेऊ शकत होते. त्यांचं वजन कमी झालं होतं. फेब्रुवारी 2016 मध्ये एका नामांकित हॉस्पिटलच्या पेट स्कॅन रिपोर्टनुसार तज्ज्ञांनी त्यांना त्वरित अन्ननलिकेचं ऑपरेशन करून घ्यायला सांगितलं. श्री शिंदे यांनी ऑपरेशनला नकार दिला. ऑगस्ट 2016 मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर 4 ते 5 महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. पूर्वी जेवण गिळण्यास होणारा त्रास पूर्णपणे बंद झाला असून ते गाजर, काकडी आणि इतर फळे सहजपणे चावून खाऊ शकतात. त्यांचं वजनही आता वाढून स्थिर झालं आहे. श्री शिंदे सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. तर आता आपण रुग्णांचा अनुभव जो आहे तो त्यांच्याकडनं ऐकलेला आहे. ही संपूर्ण केस कशा प्रकारे सरांनी हँडल केलेली आहे आणि मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार जे आहेत ते त्यांनी कशा प्रकारे घेतलेत याविषयी आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर सर, आपण ब्रेकवरती जाण्यापूर्वी जी अशी बाईट ऐकलेली आहे, ते जे रुग्ण आहेत मच्छिंद्र शिंदे ते आपल्याकडे आले होते. त्यांनाही अन्ननलिकेचा कॅन्सर झाला होता. ही संपूर्ण केस कशा प्रकारे हँडल केली? तर यांच्याविषयी आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. हे जे रुग्ण आहेत मच्छिंद्र शिंदे हे 64 वर्षाचे गृहस्थ आहेत. ठाण्यामध्ये राहतात. तर त्यांची हिस्ट्री अशी होती की ऑक्टोबर 2015 मध्ये त्यांना अन्ननलिकेचा कॅन्सर पहिल्यांदा डायग्नोसिस झाला. त्यावेळेला त्यांना गिळायला त्रास होत होता. जेवताना सॉलिड फूड जात नव्हतं. घसा कोरडा पडत होता. छातीमध्ये दुखत होतं आणि त्यांना वाटायचं की छातीमध्ये काहीतरी गाठ आहे. तपासण्या केल्यानंतर त्यांना असं कळालं की तो अन्ननलिकेचा कॅन्सर आहे. मुंबईमधल्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांना 6 केमोथेरपी झाल्या. जून 16 पर्यंत पेशंट चांगला होता, म्हणजे त्रास कमी होता त्यांचा. जून 16ला त्यांना पुन्हा गिळायला त्रास चालू झाला. केस गळायला लागले आणि पचन होत नाही, जेवण आत जात नाही, वजन कमी व्हायला लागलं, छातीमध्ये दुखायला लागलं. मग पेशंटनं पुन्हा तपासण्या केल्या. 5/9/16ला पुन्हा एकदा त्यांचा पेट स्कॅन झाला. पेट स्कॅन मध्ये असं दिसून आलं की तो आजार अन्ननलिकेचा तिथं आणि आजूबाजूला वाढलेला आहे आणि इव्हन काही हाडांमध्ये पण गेलेला आहे. त्यानंतर पेशंटनं आयुर्वेदिक ट्रीटमेंट काही महिने घेतली, पण त्याचा काही फरक पडला नाही. ऑक्टोबर 16ला आपण ट्रीटमेंट चालू केली मॉडर्न होमिओपॅथीमध्ये. पेशंट मॉडर्न होमिओपॅथीमध्ये आला, आपण ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर दुसऱ्या महिन्यापासून गिळायचा जो त्रास होता तो साधारण कमी आला. तिसऱ्या महिन्यापासून पेशंटचा गिळायचा त्रास पूर्णपणाने कमी झाला, वेदना कमी झाल्या आणि वजन वाढायला लागलं. जर आपण बाईटमध्ये बघितलं की पेशंट आता सांगतात की आता ते गाजर काकडी सुद्धा गिळू शकतात, म्हणजे आजार पूर्णपणाने कमी आलेला आहे हे यामधून दिसून येते. तर या ट्रीटमेंटचं वैशिष्ट्य आपल्याला असं सांगता येईल की ज्या वेळेला केमोथेरपी संपते त्यानंतर पेशंटचा आजार हा 4थ्या वरून 5व्या स्टेजमध्ये गेलेला असतो आणि त्यावेळेला दुसऱ्या कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंटचा काही उपयोग झालेला नसतो आणि पुढे ट्रीटमेंटचे ऑप्शन संपलेले असतात. म्हणजे पेशंटला मृत्यूशिवाय दुसरा मार्ग नसतो. असं असताना सुद्धा मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं आपण जे उपचार करतो त्यानुसार अशा प्रकारचे फरक पेशंटमध्ये दिसून येतात. म्हणजे पेशंटला ऑप्शन शिल्लक राहतात. असं होत नाही की पेशंटच्या पुढचे सगळे मार्ग संपलेत. आपला मार्ग हा
ऑलवेज ओपन. जरी सगळे संपले उपचार तरी सुद्धा आपण त्याला उपचार करू शकतो आणि आपण जे रिझल्ट बघतो की अशा प्रकारचे रिझल्ट त्या आपल्या उपचार पद्धतीमुळे येऊ शकतात आणि असे अनेक पेशंटना रिझल्ट येत आहेत. नक्की. जसं तुम्ही म्हणालात तसं की आपलं मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू झाल्यानंतर सिम्प्टोमॅटिक जो रिलीफ आहे किंवा तो मिळायला लागलेला हळूहळू आणि मग आजार कमी कमी यायला लागला होता. तर मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की मग कशा प्रकारे ही ट्रीटमेंट असते, कारण आपण जसं म्हणतो की ओपीडी बेसिसवरती आपल्या ह्या ट्रीटमेंट चालतात. जर अन्ननलिकेचा कॅन्सर किंवा कॅन्सरच जर का म्हटला तर बऱ्याच वेळेला रुग्णांना ऍडमिट व्हायला लागतं किंवा जसं आपण म्हणतो की केमोथेरपी, रेडिओथेरपी या सगळ्यासाठी हॉस्पिटलायझेशनची गरज पडते. मग आपली ट्रीटमेंट कशी वेगळी आणि युनिक ठरते? आपली ट्रीटमेंट ही ओपीडी बेसिस ट्रीटमेंट आहे. आपल्या ट्रीटमेंटसाठी पेशंटला ऍडमिट व्हायला लागत नाही, हे यातला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. ऍडमिट व्हायला लागत नसल्यामुळं एकतर उपचार पद्धतीचा खर्च हा कमी येतो, कन्व्हेन्शनल उपचार पद्धती जी आहे त्याच्यापेक्षा खर्च कमी येतो. दुसरं असं की आपल्या औषधाचं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे ते ओरल ऍडमिनिस्ट्रेशन आहे, म्हणजे फक्त तोंडात ठेवायचे औषध आहेत, आत सुद्धा गिळायला लागत नाहीत. तोंडात ते ऍब्सॉर्ब केले जाते, त्यामुळे आत औषध गिळायला लागत नाही. म्हणजे पेशंटला जरी जेवण गिळता येत नसेल किंवा पाणी गिळता येत नसेल तरी सुद्धा तो आपली औषधं तोंडामध्ये ठेवून ते ऍब्सॉर्ब होतात, त्यामुळे आत गिळायचा त्याला काही त्रास होत नाही. तिसरी गोष्ट की हे नॉन इंजेक्टेबल आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा अंगाला आपण इंजेक्शनची सुई सुद्धा टोचत नाही, कारण पेशंटला त्रास असा काही नाहीये. चौथी गोष्ट की हे कमी खर्चिक आहे, कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीपेक्षा याचा खर्च कमी आहे. पाचवी आणि महत्वाची गोष्ट अशी की आपल्या औषधाला, होमिओपॅथिक औषधाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. जसं केमोथेरपीमध्ये किंवा रेडिएशनमध्ये साईड इफेक्ट्स आहेत, म्हणजे आजार नको पण ते उपचारावर अशा म्हणण्याची परिस्थिती येते पेशंटला, कारण तितके साईड इफेक्ट पर्सेंट आहेत. तसे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये नाहीत. या सगळे प्लस पॉईंट आहेत होमिओपॅथिक उपचाराचे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला सांगताना आनंद होतोय की रिझल्ट आपले युनिक आहेत. 10 पैकी निदान 8 पेशंटना तरी बरं वाटायलाच पाहिजे आपलं ट्रीटमेंट चालू केल्यानंतर. हे युनिक रिझल्ट आहेत. आणि आज मी असं सांगू इच्छितो या कार्यक्रमाच्या निमित्तानं की कॅन्सर आपल्याकडे बरा होतो, याचा स्टॅटिस्टिकल डाटा जो आहे आणि पेशंटचा जो डाटा आहे तो सगळा आपल्याकडे अवेलेबल आहे. बरं. जसं तुम्ही म्हणताय तसं की आपण कॅन्सर पूर्णपणे बरा करतोय आणि हे आपल्याला रुग्णांकडनं स्वतः ऐकायला मिळतंय. तर त्या अनुषंगाने आता आपण अन्ननलिकेचा कॅन्सर आज बोलतोय, त्याचं गांभीर्य कितपत दिसतंय? म्हणजे आज त्याचं प्रमाण वाढताना दिसतंच आहे, परंतु त्याचं गांभीर्य कितपत आहे आणि तोही पूर्णपणे आपण बरा करू शकतो? बरा करू शकतो. आपण मागेही काही केसेस बघितलेले आहेत की ज्याच्या रिपोर्ट सहित आपण दाखवलेलं होतं की उपचारापूर्वीचे रिपोर्ट, उपचारादरम्यानचे रिपोर्ट, आजार कसा कमी आला आणि उपचारानंतर पूर्णपणाने आजार गेलेले रिपोर्ट हे आपण शो केलेले आहेत आपल्या या मॉडर्न होमिओपॅथीच्या शो मध्ये. तर यावरून सिद्ध असं होतंय की नॅचरली हिलिंग होते. शरीर ज्याप्रमाणे आजार निर्माण करते त्याप्रमाणे शरीरच आजार नष्ट करते आपल्या उपचार पद्धतीनं. बाहेरच्या एक्सटर्नल फोर्सद्वारे आपण आजार तो दाबून टाकणं किंवा नष्ट करणं अशा काही गोष्टी करत नाही आहोत. शरीरानं जसा तो आजार निर्माण केलाय तसंच नैसर्गिकरित्या तो आजार शरीरच नष्ट करते. ही सगळ्यात त्यातली महत्वाची गोष्ट आहे. आणि जर आपण अन्ननलिकेच्या कॅन्सरचा जर विचार केला तर याचं प्रमाण आज प्रचंड प्रमाणामध्ये दिसते. किंवा ओव्हरऑल कॅन्सरच्या बद्दल पण आपण बोललो की ओव्हरऑल सगळ्या कॅन्सरचं प्रमाण हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढतंय असं आपल्याला दिसून येते. बरं, नक्की. आणि जसं आपण म्हटलं की कॅन्सरचा रिकरन्स जो असतो किंवा त्याचं जे पसरण्याचं प्रमाण आहे ते कुठे ना कुठेतरी दिसून येतं. म्हणजे जर का आपण कन्व्हेन्शनल उपचार पद्धती घेतली किंवा हे रेडिएशन किंवा केमोथेरपी घेतली, एखाद्या ठिकाणची गाठ आपण हे करू शकतो, परंतु तो कुठे ना कुठे आजार पसरलेला असतो किंवा तो पसरत जातो. तशा प्रकारचा रिकरन्स आपल्या उपचार पद्धतीनंतर दिसून येतो. असे काही रिझल्ट आपल्याकडे आलेत का? नाही, आपल्या उपचार पद्धतीनंतर आम्हाला असं दिसलं, आम्ही 5-5 वर्ष लोकांना फॉलोअप केलेला आहे किंवा 5 पेक्षा जास्त वर्ष पण फॉलो केले की लोकांना रिकरन्स दिसून येत नाही. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये काय होतंय की आजार तो दाबला जातो. होमिओपॅथीमध्ये थिअरी ऑफ सपरेशन नावाची एक थिअरी आहे की एक तुम्ही मायनर एलिमेंट म्हणजे लहानसा आजार दाबला की त्याच्यापेक्षा मोठा आजार होणार, तो दाबला की त्याच्यापेक्षा जास्त मोठा आजार होणार. आणि कॅन्सरमध्ये आपल्याला ते दिसून येते. समजा पेशंटला सुरुवातीला फक्त अन्ननलिकेमध्ये कॅन्सर आहे, जसं आपण या केसमध्ये बघितलं की यांना फक्त अन्ननलिकेला कॅन्सर होता, दुसरीकडे कुठे नव्हता. पण आताच्या पेट स्कॅनच्या रिपोर्टमध्ये काय दिसतंय, तो अन्ननलिकेतला आजार इतरत्र म्हणजे त्या आजूबाजूला पण वाढलाय, अधिक तो छातीमध्ये वाढलेला आहे, इव्हन हाडांमध्ये गेलेला आहे. म्हणजे होमिओपॅथिक थिअरी ऑफ सपरेशन ही किती सत्य आहे ते आपल्याला इथं दिसून येते. तर तसं होमिओपॅथिक उपचार पद्धतीनं होत नाही. आपण केसेस बघितलेले आहात की तिथला आजार हा तिथंच नष्ट होतो आणि तो दुसरीकडे कुठेही पसरत नाही. जसं तुम्ही म्हणताय तसं की एकतर ह्याला साईड इफेक्ट नाहीयेत, त्याच्यात आपण कॉस्टिंगही आपलं खूप कमी होऊन जातं कारण इथे ऍडमिशनचा किंवा याचा प्रश्न नाहीये. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणालात तसं की आजार आपण पूर्णपणे बरा करू शकतो आणि त्याचे रिझल्ट जे आहेत ते इमिजिएटली दिसू लागतात आणि पेशंटला एक साधारण एक सामान्य जीवन जगण्याच्या दृष्टिकोनातून आपण एक पॉझिटिव्ह होप देऊ शकतो जो आपण बाकीच्या कुठल्याही उपचार पद्धतींमध्ये देऊ शकत नाही. जसं तुम्हाला म्हटलं असं कॅन्सर हा खूप मोठा विषय आणि जसं आपण म्हणतोय की वेगवेगळ्या ऑर्गन्समध्ये हा दिसून येतो, अशा प्रत्येक ऑर्गनमध्ये दिसणाऱ्या कॅन्सरचे रुग्णही आपल्याकडे आहेत आणि आपण त्याच्यावरती उपचार करतोय मॉडर्न होमिओपॅथीच्या द्वारे. तर ते कशा प्रकारे ते आपण पुढच्या भागांमध्ये बघूया. परंतु आज तुम्ही इथे एवढं छान मार्गदर्शन या विषयावर केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्ते. या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा.
7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. जगामधील अनेक पाश्चात्य देशांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं वाढतं प्रमाण चिंताजनक आहे. भारतामध्ये गेल्या 10 वर्षात हेच प्रमाण दुप्पट झालेलं सर्वेक्षणातून आढळून आलंय. ब्रेस्ट कॅन्सर सारख्या गंभीर आजाराबाबत आपण जागरूक असणं अत्यंत आवश्यक आहे. वेळीच निदान झाल्यास या गंभीर आजारातून होमिओपॅथीच्या सहाय्यानं जीवन वाचण्यास निश्चितच मदत होईल. हा दृढ विश्वास मॉडर्न होमिओपॅथी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमातून देत आहे. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने आणि त्यांचे ब्रेस्ट कॅन्सराचे जाल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयले. खर दुयेंस आणि ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.